आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कुडाळ इथं शिवसेनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं। यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते। बाळासाहेबांच्या स्मृतींना यावेळी उजाळा देण्यात आला। कार्यक्रमाच्या प्रारंभी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला। यावेळी उपस्थित नेत्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार केला। या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजय पडते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष काका कुडाळकर, माजी नगराध्यक्ष विनायक राणे, उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर, संजय भोगटे, रोहित भोगटे, प्रसन्ना गंगावणे यांच्यासह शिवसेनेचे अन्य पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। जय हो।